सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा आपला ट्रेक असणार आहे महाराष्ट्रातील प्रमुख ज्या जुन्या घाटवाट आहेत त्यापैकी एक म्हणजेच वरंदा घाट. आणि अगोदर आम्हाला परमिशन घ्यावं लागेल. येतो का माझ्याबरोबर? येतो? चल चल माझ्याबरोबर. चल आपण दोघं मिळून जाऊया. येतो का वरंदा घाटात? होय रे, येतोस का? चल चल कॅमेला. चल येतो का माझ्याबरोबर? सकाळची आहे ना सगळं लाजू नकोस. आता आपण आहोत भोरमध्ये आणि आपल्याबरोबर आहे आपला नवीन जोडीदार निलेश पाटील फ्रॉम कोल्हापूर. आणि आता आपण चहा वगैरे घेतलेला आहे, सगळं नाश्ता केलेला आहे आणि इथून आपण डायरेक्ट जाणार आहे आता वरंदा घाटामध्ये. जाताना एक काळजी नेहमी घ्यायची की तुमच्या गाडीमध्ये पेट्रोल भरपूर असावं आणि तुमचे टायर चांगले असावेत. आणि सगळ्यात शेवटी गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. चलो.
आता आपण आलेलो आहोत कावळ्या किल्ल्याच्या पायथ्याशी आणि काय नजारा आहे राव, एक नंबर. निलेश अरे दमान चल. जर तुम्हाला कावळ्या किल्ल्याला जायचं असेल ना तर वाघजाई मंदिरापाशी तुम्ही वाहनं लावून एक पाऊल वाटे जाते कावळा किल्ल्याच्या बुरुजापर्यंत. तुम्ही त्या वाटेनं डायरेक्ट तुम्ही किल्ल्यावर जाऊ शकता. फक्त काळजी घ्या चालताना, कारण एका बाजूला कारण छोटीशी एकदम पाऊल वाट आहे. नीट बघा. कसं वाटतंय? भारी वाटते बिना पाणी पिऊन. आपण तिथनं आलो का? हो. जो काही नजारा आहे ना कावळ्या किल्ल्यावरून दिसणारा अप्रतिम आहे. आपण कुठून आलं माहिती आहे का? ती खिंड दिसते का? ती खिंड तो वरचा टावर आहे का त्याच्या बाजूला ती माझी खिंड आहे का? खिंड ती सर दिसते खिंड. अजून आलोय त्याच्यात जास्त आहे इथनं चालत. हो. बिन पाणी पिता. सह्याद्री खरं पावसाळ्याचा माणसाला अनुभव. मस्त एक नंबर. आपण जर कावळा किल्ल्याचा इतिहास बघायला गेलो तर कागदपत्रे अशी कुठलीच नोंद नाही की नक्की हा किल्ला कोणी बांधला. पण कोकणावरून देशावर जो व्यापार चालायचा त्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली गेली. साधारण 1856 साली इंग्रजांनी 1.25 लाख रुपये खर्च करून जुन्या रोडचं चांगल्या रोडमध्ये निर्मिती केली. सध्याला किल्ल्यावर फक्त छोटेसे घरांचे अवशेष आहेत, थोडीशी पाण्याची टाकी फक्त शिल्लक आहेत आणि एक फक्त बुरुज आहे. या व्यतिरिक्त किल्ल्यावर काहीही नाही. आणि आमच्यासारखे भटकन ते लोक. ए कुठे गेलास निलेश? अवचल किल्ला काय कसली भीती वाटते या. आणि आपण जर कावळा किल्ल्यावरून बघितलं तर आपल्याला राजगड दिसतात, सिंहगड दिसतात आणि त्याबरोबरच ज्या गुहेमध्ये समर्थ रामदास स्वामींनी दासबोधाची निर्मिती केली ती शिवतरगड सुद्धा इथून जवळच आहे. जर तुम्हाला कावळा किल्ला यायचं असेल ना तर वाघजाई मंदिरापासून ते असं छा डोंगराच्या पायथ्यानं इथून असंच वर डोंगरावर वर चढून मग तुम्हाला एक पायवाटेने यावं लागतं. आणि तुम्ही जर ह्या बाजूला बघितलं तर इथं तुम्हाला शिवतरगड दिसते. ह्या साईडला समोर दिसतो तो राजगड आहे धुक्यामध्ये हरवलेला आणि त्याच्या बाजूलाच तोरणा किल्ला. अरे बाबा दमाने रे पाहिलं कसं ते